Hello, welcome to my YouTube channel, guys. Today I am going to make a new video, so please subscribe. Yes. हे नाव मिटवायला लाख उभे पण त्यांना भिडायला हा बादशाह एकटाच बास आहे. अरे लावाना ताकद मार्केट आता आपलं आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला. तर मित्रांनो, तुम्ही आपला आजचा 3D कॅमेरा बॉयज ॲटिट्यूड फोटो मूव्हिंग लिरिकल स्टेटस व्हिडिओ बघितला असेल की किती खास झालेला आहे. आणि फायनली मित्रांनो, तुमच्या डिमांडवर आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो स्पेशली आपण 3D कॅमेरा स्टेटस एडिटिंगवर केलेला आहे, जे की तुम्ही आपल्या आजच्या डेमोमध्ये बघितलाच असेल. ठीक आहे, तर आता व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मग व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या भावाला पूर्ण सपोर्ट करा. आणि मित्रांनो, अशाच प्रकारचे दमदार व्हिडिओ तुम्हाला रोज बघायचे असतील तर मग तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर आता सबस्क्राईब करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेजारी जे काही घंटी असणार आहे, म्हणजे जे काही बेल आयकॉन, त्याच्यावर क्लिक करून त्याला देखील ऑलवर सेट करून टाका. याच्यामुळे काय होईल तर मी जेव्हाही नवा व्हिडिओ अपलोड करेल तर त्या नव्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे व्हिडिओला सुरुवात करू. Yeah, everybody knows that I'm breaking down. Everybody knows I ain't faking now. Everybody knows my heart's vacant now. Yeah, she hates me now. I made mistakes but now. ओके, तर मित्रांनो, काही अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर अलाइट मोशन ॲप्लिकेशनची गरज भासणार आहे. तर आता अलाइट मोशन ॲप्लिकेशनचं लेटेस्ट व्हर्जन जर तुमच्याकडे नसेल तर हे जे काही ॲप्लिकेशन आहे मित्रांनो, याची डाउनलोड लिंक ही तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाणार आहे. ठीक आहे, तर मग जर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर मग आपल्या टेलिग्राम चॅनलची जॉईनिंग लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे. तर आता डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवरनं जॉईन होण्यामध्ये बऱ्याच लोकांना अडचण येते. तर मग तुम्ही काय करू शकता, हे जे काही नेम आहे हे तुम्ही टेलिग्रामवर सर्च करून देखील आपलं चॅनल जॉईन करू शकता. ठीक आहे, तर आता सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओमध्ये जे काय बीट मार्क आणि मटेरियल असणार आहे तर सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटला भेटून जाणार आहे. तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर आता आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये जर तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर मग तो डिस्क्रिप्शनमधला हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ आहे तो देखील एक वेळा बघून घ्या. ठीक आहे, त्याच्यामुळे काय होईल तर तुम्हाला वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्याच प्रकारची अडचण येणार नाही. ठीक आहे, आता सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओमध्ये आपला जो काही 3D बीट मार्क प्रोजेक्ट असणार आहे त्याला सिम्पली तुम्हाला इथं ओपन करायचा. ठीक आहे, ओके, तर बघा मित्रांनो, या पद्धतीमध्ये आपली आजची ही 3D प्रीसेट असणार आहे. ठीक आहे, तर आता यावाल्या प्रीसेटमध्ये सर्व गोष्टीची ॲडजस्टमेंट मी तुम्हाला अगोदरच करून दिलेली आहे. याच्यामध्ये फक्त तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे जे काही फोटोज आहेत आणि काही ओव्हरले आहेत हे तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचे आहेत. ठीक आहे, तर आता हे सर्व गोष्टी इम्पोर्ट करण्यासाठी सिम्पली तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे आणि वरती बघू शकता हे चौकोनी आयकॉन असणार आहे, याच्यावर टॅप करून हे कॅमेरावाला ऑप्शन तुम्हाला एनेबल करायचं आहे. आता हे वाला ऑप्शन एनेबल केल्यानंतर बघू शकता काय अशा प्रकारचा जे काही 3D मोमेंटवाला इफेक्ट आहे तो तुम्हाला इथे दिसणार आहे. तर याच्यामध्ये सर्वात अगोदर तुम्हाला तुमचे फोटो रिप्लेस करायचे आहेत. फोटो रिप्लेस करण्यासाठी मी सिम्पली सर्वात स्टार्टिंगला येतो, प्लसवर टॅप करतो इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन. तर आता तुम्हाला दाखवण्यासाठी सिम्पली हा जो काही फोटो आहे हा फोटो मी इम्पोर्ट करतो. तर तुम्हाला पण तुमचा फोटो इम्पोर्ट करायचा आहे. फोटो इम्पोर्ट केल्यानंतर या फोटोला शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्यायचा आहे. आता फोटो इम्पोर्ट केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, जो फोटो आहे हा फोटो, या फोटोचा बॅकग्राऊंड मी इथं रिमूव्ह केला आहे. ठीक आहे, तर आता बॅकग्राऊंड कसा रिमूव्ह करायचा हे तुम्हाला माहीत नसेल तर मग डिस्क्रिप्शनमध्ये मी एक व्हिडिओ अगोदरच बनवलेला आहे, तर तो वाला व्हिडिओ एक वेळा बघा आणि काय अशा प्रकारे फोटोचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करा. ठीक आहे, आता बॅकग्राऊंड फोटो जर रिमूव्ह झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सिम्पली लेफ्ट साईडला स्क्रॉल करत तुम्हाला इथे 2.09 सेकंदवर यायचं आणि इथं तुम्हाला ZW ऑप्शनवर टॅप करायचं आहे. तर मित्रांनो, ZW ऑप्शनवर टॅप केल्यानंतर आता झेडची जी काय साईज आहे ही तुम्हाला वरच्या साईडला स्क्रॉल करत याला तुम्हाला 8130 वर ठेवून द्यायचं आहे. ठीक आहे, तर आता मी सिम्पल स्टेपमध्ये वरच्या साईडला स्क्रॉल करत आहे आणि इथं तुम्हाला झेडची साईज जी आहे ती तुम्हाला इथं 8130 वर ठेवायचं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, एकदम पद्धतशीर आणि हळूहळू तुम्हाला वरच्या साईडला स्क्रॉल करायचं आहे आणि याला तुम्हाला 130 किंवा 131 म्हणजे 8130 किंवा 8131 वर तुम्हाला याला ठेवून द्यायचं आहे. ठीक आहे, तर एखाद्या पॉईंटचा डिफरन्स इथं चालणार आहे. ओके,
ओके, तर बघा मित्रांनो या पद्धतीमध्ये मी त्याला इथं 8130 वर ठेवून दिलं आहे. आता सिम्पली तुम्हाला थर्ड व्हॅल्यू ऑप्शनमध्ये याचा लेफ्टला किंवा राईटला स्क्रॉल केल्यानंतर आपला फोटो जो आहे मित्रांनो तो एकदम छोटा होणार आहे. तर आता लेफ्ट साईडला स्क्रॉल करत सिम्पली आपला जो फोटो आहे त्याला काय अशा प्रकारे मोठं करायचं. ठीक आहे, फोटो मोठा झाल्यानंतर आता सिम्पली रोटेशनमध्ये याला तुम्हाला -90 डिग्रीवर आपल्या फोटोला रोटेट करायचं आहे. -90 डिग्रीवर फोटो रोटेट झाल्यानंतर फर्स्ट व्हॅल्यू ऑप्शनवर येऊन एक्सवर टॅप करून अगोदर जो बघू शकता फोटो होता त्या फोटोच्या लेवलमध्ये आपला हा फोटो इथं ॲडजस्ट करायचा. ओके, फोटो ॲडजस्ट केल्यानंतर आता मी बॅक येतो आणि वरच्या साईडला स्क्रॉल करत अगोदरचा हा जो फोटो होता या फोटोवर क्लिक करून वरती डिलीटवर टॅप करून या फोटोला डिलीट करायचा. ठीक आहे, तर या पद्धतीमध्ये हा पहिला फोटो आपण इथं रिप्लेस केला. आता दुसरा फोटो रिप्लेस करण्यासाठी मी सिम्पली सर्वात स्टार्टिंगला येतो, प्लसवर टॅप करतो, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन मित्रांनो आता तुम्हाला दाखवण्यासाठी सिम्पली हा फोटो मी इथं इम्पोर्ट करतो. फोटो इम्पोर्ट केल्यानंतर या फोटोला देखील तुम्हाला शेवटच्या बेटपर्यंत लांबवून द्यायचं. तर फोटो शेवटच्या बेटपर्यंत लांबवून दिल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं, सिम्पली इथं मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये ZW ऑप्शनवर टॅप करायचं. ZW ऑप्शनवर टॅप केल्यानंतर झेडची जी काय साईज आहे ही तुम्हाला वरच्या साईडला स्क्रॉल करत याला तुम्हाला 592 वर ठेवून द्यायचा. ठीक आहे, तर एकदम परफेक्टली मी वरच्या साईडला स्क्रॉल करत आहे आणि याला मी इथं 592 वर ठेवून देत आहे. ठीक आहे, तर एखाद्या पॉईंटचा जो डिफरन्स आहे तो इथं चालणार आहे. तर सिम्पली मी वरच्या साईडला स्क्रॉल करतो आणि काय अशा पद्धतीमध्ये मी त्याला सिम्पली इथं 592 वर ठेवून देतो. ठीक आहे, ओके, तर बघा मित्रांनो या पद्धतीमध्ये मी त्याला इथं 592 वर ठेवून दिलं आहे. आता सिम्पली थर्ड व्हॅल्यू ऑप्शनवर टॅप करायचं आणि तर तुम्ही लेफ्टला स्क्रॉल करा किंवा राईटला स्क्रॉल करा, आपला फोटो बारीक होणार आहे. तर आता फोटो बारीक झाल्यानंतर सिम्पली लेफ्ट साईडला स्क्रॉल करत आपल्या फोटोला पुन्हा मोठं करायचं आहे. फोटो आता मोठा झालेला आहे तर सिम्पली मी काय करतो, रोटेशनमध्ये येतो आणि -90 डिग्रीवर आपल्या फोटोला स्ट्रेटमध्ये रोटेट करतो. ठीक आहे, आता फर्स्ट व्हॅल्यू ऑप्शनवर येऊन एक्सवर टॅप करून या लेवलमध्ये तुम्हाला अगोदर फोटो खाली आणायचा आहे. त्यानंतर काय करायचं, थर्ड व्हॅल्यू ऑप्शनमध्ये आपल्या फोटोला बारीक करायचा. ठीक आहे, तर अगोदरचा जो फोटो असणार आहे त्या अगोदरच्या फोटोच्या लेवलमध्ये तुम्हाला तुमचा फोटो काय अशा पद्धतीमध्ये इथं सेट ठेवायचा. ठीक आहे, फोटो सेट झाल्यानंतर आता बॅक यायचा नाही तर मी वरच्या साईडला स्क्रॉल करतो आणि बघू शकता हा जो अगोदरचा फोटो आहे याच्यावर टॅप करून या फोटोला मी डिलीट करतो. ठीक आहे, तर बघा मित्रांनो अगदी सोप्या पद्धतीमध्ये हे दोन्ही फोटोज आपण इथं रिप्लेस केले. ठीक आहे, आता फोटो तर इथं रिप्लेस झालेले आहेत. आता तुम्हाला सिम्पली एक ओव्हरले टेम्पलेट इम्पोर्ट करायचं आहे. तर ओव्हरले टेम्पलेट इम्पोर्ट करण्यासाठी बघू शकता इथं तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला आल्यानंतर ओव्हरले इफेक्ट MP4 म्हणून अशा प्रकारची एक लेअर भेटणार आहे. ठीक आहे, तर यावर लेअरवर क्लिक केल्यानंतर कलर अँड फिलमध्ये यायचं आणि तर PNG यायचं. ओके, PNG मध्ये आल्यानंतर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे जो काय ओव्हरले टेम्पलेट आहे अशा प्रकारचं टेम्पलेट असणार आहे याला मी सिलेक्ट करतो आणि सिम्पली प्लसवाल्या आयकॉनवर टॅप करून इथं तुम्हाला त्याला इम्पोर्ट करायचा. ठीक आहे, तर या पद्धतीमध्ये एकदम सोप्या पद्धतीत आपण हा ओव्हरले इफेक्ट देखील इथं इम्पोर्ट केला. आता फायनली एक शेवटचं काम तुम्हाला इथं करायचं आहे. तर इथं सिम्पली तुम्हाला जे काही आपलं लिरिक्स असणार आहे ते लिरिक्स आपल्याला इथं इम्पोर्ट करायचं आहे. ठीक आहे, तर आता लिरिक्स इम्पोर्ट करण्यासाठी सिम्पली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक लिरिकल प्रिसेट भेटणार आहे या पद्धतीमध्ये. तर त्या प्रिसेटला मी ओपन करतो. ओपन केल्यानंतर इथं स्टार्टिंगचे जे काही PNG वाला लेअर असणार आहे याला तुम्हाला कसलीच छेडछाड नाही करायची. फक्त जरासं समोर आल्यानंतर बघू शकता हे जे काही टेक्स्टवाला लेअर असणार आहे म्हणजे जे काही लिरिकल लेअर असणार आहे या पहिल्या लेअरवर टॅप करायचं, एडिट टेक्स्टमध्ये यायचं आणि तो तुम्हाला एक मराठी फॉन्ट अप्लाय करायचा. ठीक आहे, तर फॉन्ट अप्लाय करण्या अगोदर तुम्हाला मोबाईलचं इंटरनेट कनेक्शन इथून चालू ठेवायचं आहे आणि एरोवाल्या आयकॉनवर टॅप करून व्ह्यू ऑल फॉन्टमध्ये यायचं आणि इथं तुम्हाला 3 डॉटवर टॅप करून इथं ऑल लँग्वेजेसमध्ये तुम्हाला देवनागरी ही लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. आणि तुम्हाला काय करायचं तर सिम्पली जे काही इम्पोर्टेडवाला ऑप्शन आहे हे अनटिक करायचं आहे. अनटिक केल्यानंतर वरती सर्चवर जाऊन सिम्पली तुम्हाला मी जो फॉन्ट यूज करत आहे तो इथं यूज करण्यासाठी TEK सर्च करायचा. ठीक आहे, TEK सर्च केल्यानंतर बघा मित्रांनो टेको बोल्ट नावाचा हा फॉन्ट मी इथं यूज करत आहे. याला मी सिलेक्ट करतो. तर तुम्ही तुमच्या मनाने वैयक्तिक कुठलाही फॉन्ट यूज करू शकता. तर इथं मी टेको बोल्टला अप्लाय करतो. ठीक आहे, तर काय अशा पद्धतीमध्ये जवळपास जेवढे काही लेअर्सवाले लेअर असणार आहे मित्रांनो सिम्पल स्टेपमध्ये 1 बाय 1 इथून पुढच्या जेवढे काही लेअर आहे या लेअरवर टॅप करून तुम्हाला टेको बोल्ट नावाचा फॉन्ट अप्लाय करायचा. ठीक आहे, तर बघा मित्रांनो इथं जेवढे काही लेअर आहे या लेअरला बी अगोदरच हा फॉल्ट इथं अप्लाय करून दिला आहे. पण जेव्हा तुम्ही ही वाली प्रिसेट इम्पोर्ट कराल तर त्याच्यामध्ये तुम्हाला डिफॉल्ट फॉल्ट भेटणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा फॉन्ट अगोदर अप्लाय करायचा. ठीक आहे, तर आता या सर्व लेयर्सला हावाला फॉन्ट अप्लाय झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे वरती हे कॉपीवाला ऑप्शन असणार आहे याच्यावर टॅप करून सर्व लेयर्सला अगोदर सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, सिलेक्ट केल्यानंतर त्याच्यावर टॅप करून हे सर्व लेयर्सला तुम्हाला इथं 18 लेयर असणार आहे. 18 लेयरला तुम्हाला इथून कॉपी करायचं. ओके, लेअर कॉपी झाल्यानंतर सिम्पली जी काय 3D प्रिसेट असणार आहे तर 3D प्रिसेटला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर 1 सेकंडवर येऊन वरती कॉपीवाले ऑप्शनवर टॅप करून जे काय लेअर कॉपी केले होते सर्व लेयर्सला पेस्ट करायचं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो लेअर पेस्ट केल्यानंतर आता चौकोनी आयकॉनवर टॅप करून तुम्हाला कॅमेरा ऑप्शन एनेबल करायचा आहे. एनेबल केल्यानंतर बघा मित्रांनो अशा पद्धतीमध्ये जे काही डायलॉग लिरिक्स आहे हे तुम्हाला वरती स्क्रीनमध्ये आता आलेलं दिसत असेल. तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये आपला जो काही व्हिडिओ आहे मित्रांनो हा व्हिडिओ देखील इथं रेडी झालेला आहे. ठीक आहे, तर आता सिम्पली तुम्हाला वरती दिलेल्या शेअरच्या आयकॉनवर टॅप
टॅप करायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं सिम्पली इथं व्हिडिओच्या आयकॉनवर टॅप करून या व्हिडिओला तुम्हाला 720 इथून एक्सपोर्ट करून द्यायचा. ठीक आहे. आय होप मित्रांनो हा वाला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ समोर सुद्धा बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. कभी मरता